आयतारा केंद्रीय रेल्वे मंत्री सुरेश प्रभू हांच्या हस्तुकी पणजे इयर्सचीन 3 राज्यांतल्या वेगवेगळ्या प्रकल्पांचे उक्तावण जाले। पुराय देशांत 3.5 लाख कोटी रुपया खर्च करून जो अर्थसंकल्प केल्लो ताच्या पूर्णत्वाक सुरवात जाल्या। तशेंच गोय, महाराष्ट्र, कर्नाटक आनी केरळान लक्झरी ट्रेन सुरू करतले म्हण केंद्रीय रेल्वे मंत्री सुरेश प्रभू उलयला। RDX गोवा खातीर पणजेच्यान गौतम शिरोडकार। 3 राज्यांचे कार्यक्रम वेगवेगळे होते। एक तर स्टेट बँक ऑफ इंडिया आणि एक्झिम बँकेने कोकण रेल्वेला 1,200 कोटी रुपये आर्थिक निधी देण्याचा करार झाला। त्याचबरोबर आम्ही संपूर्ण देशामध्ये 3.5 लाख कोटी रुपये गेल्या 2.5 वर्षामध्ये जो कॅपिटल एक्सपेंडिचर बजेट केला त्याच्या देखील पूर्णत्वाला सुरुवात झाली। त्याचाही देखील हा कार्यक्रम होता। संपूर्ण रेल्वेमध्ये पुढच्या 5 वर्षात 8,56,000 कोटी रुपयाचा जो कार्यक्रम आम्ही आखला आहे तो अतिशय ॲडव्हान्स स्टेजला इम्प्लिमेंटेशनचा आहे आणि त्याच्यावर पण काम पूर्णपणे चालू आहे। त्याचबरोबर आज डबलिंगचा एका कार्यक्रमाचं उद्घाटन झालं। संपूर्ण देशामध्ये गेल्या 75 वर्षात 15,000पेक्षाही कमी डबलिंगचे मान्यता दिली होती। आम्ही गेल्या 2.5 वर्षात केवळ 12,500 किलोमीटर एवढे डबलिंगच्या कामाला सुरुवात केली आणि याचा फायदा प्रचंड मोठ्यापणे होईल, कारण आज देशामध्ये अनेक ठिकाणी गाड्यांना जो विलंब होतो, अनेक ठिकाणी नवीन गाड्या सोडता येत नाही, गाड्यांचा वेग जो कमी आहे ह्याला स्वाभाविकपणे डबलिंग झाल्यानंतर फायदा होतो। डबलिंग झालं की केवळ वाहतूक दुपटीने वाढते असं नाही, तर कदाचित काही ठिकाणी चौपटीने वाढते आणि म्हणून त्याचाही फायदा लवकरच होईल आणि त्यासाठी देखील आम्ही या कामाला सुरुवात केली आहे। त्याचबरोबर आज एक खाजगी रेल्वे सायडिंगच्या पण कामाला सुरुवात झाली। त्याचा फायदा रेल्वेला नवीन उत्पन्नाचं साधन मिळेल आणि देशभर आम्ही अनेक ठिकाणी अशाच तऱ्हेचे रेल्वे सायडिंग, प्रायव्हेट फेट टर्मिनल, PPP मॉडेलमध्ये आम्ही मोठ्या प्रमाणात करतो आहोत। प्रायव्हेट पोर्ट कनेक्टिव्हिटी प्रोजेक्ट आणि ते देखील ह्या वर्षामध्ये सगळ्यात जास्त झाले। ह्या गोव्यासाठी आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगायला पाहिजे मुद्दामून, की मी परवा मुख्यमंत्र्यांशी बोललो, आपल्या मनोहर पर्रीकरांशी। महाराजा एक्सप्रेस ही देशातलीच नाही तर जगातली एक अतिशय ॲडव्हान्स्ड 7 स्टार लक्झरी एक्सप्रेस म्हणून ओळखली जाते आणि त्याला जगात सगळ्या ठिकाणी अशी मान्यता मिळाली। ती आतापर्यंत फक्त उत्तरेला जायची, मी दिल्लीहून राजस्थान, UP ह्या ठिकाणी जायची। आता मी ह्या वर्षीपासून ही महाराजा एक्सप्रेस आम्ही गोवा, कर्नाटक, केरळ, महाराष्ट्र या राज्यातून देखील आम्ही ती घेऊन जातो। महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, केरळ या राज्यातून आम्ही घेऊन जाणार। त्याचा फायदा प्रचंड मोठ्या प्रमाणावर पावसाळ्याच्या दिवसात जेव्हा कोकणात इथे नवीन चांगल्या तऱ्हेचे पर्यटक येऊ शकतील, इकडच्या लोकांना रोजगार मिळू शकेल, म्हणून आपण या कामाला सुरुवात केली आणि त्याचाही फायदा लवकरच होईल आणि म्हणून महाराजा एक्सप्रेस देखील याला सुरुवात होते। कोकणच्या पर्यटनाला, गोव्याच्या पर्यटनाला जास्तीत जास्त वाव मिळण्यासाठी आम्ही उपक्रम करतो।